उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर हा बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट असा उपवासाचा पदार्थ नक्की करून बघा. करायला एकदम सोपा आणि पोटभरीचा असा हा पदार्थ आहे. करायला एकदमच सोपा आहे आणि एकदम झटपट होणाऱ्या अशी ही उपवासाची रेसिपी आहे. घरातल्या सगळ्यांना आवडेल अशी पण ही रेसिपी आहे. तर बघू शकता तुम्ही किती मस्त असा बाहेरून हा पदार्थ क्रिस्पी झालेला आहे. तुम्ही याचा आवाज आहे का? तसा एकदम बाहेरून क्रिस्पी आणि ओपन करून तुम्हाला मी दाखवते आतून एकदम खुसखुशीत. तर असा एकदम सॉफ्ट असा हा उपवासाचा पदार्थ आहे. करायला तर एकदम सोपा आहे. घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये हा पदार्थ तयार होतो. तर कसा केला ते बघूया. तर बघा इथं मी भगर घेतलेली आहे अर्धा कप. भगर म्हणजे वरीचे तांदूळ. ही जी भगर आहे ना ती आपल्याला एका फडक्याने पुसून घ्यायची आणि नंतर वापरायची आहे. तर मिक्सरच्या जारमधनं फिरून बघा मी याचं बारीक असं पीठ करून घेतलेलं आहे. तुम्ही विकतचं भगरीचं पीठ पण इथं वापरू शकता. तर इथं मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. पॅनमध्ये घातलेलं आहे. गॅसची फ्लेम चालू आहे. आपल्याला हे पाणी उकळवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर अगदी पाव चमचा मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि या पाण्याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची. पाणी उकळलं की गॅसची फ्लेम स्लो करायची आणि नंतर मग आपण हे करून ठेवलेलं भगरीचं पीठ याच्यामध्ये ॲड करायचं आणि मस्त असं एकत्र करून घ्यायचं. हे बघा मस्त असं त्याचा गोळा होईपर्यंत एकत्र करायचं. गॅसची फ्लेम स्लो ठेवून. आता हे जे उकड काढलेलं पीठ आहे ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे बघा हे असं पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हे 2 बटाटे आहेत ते बारीक किसणीने किसून घ्यायचे आहेत आणि ते घालायचे. बटाटे उकडलेले आहेत तर 2 उकडलेले बटाटे असे बारीक असे किसून घालायचे. बारीक किसल्यामुळे काय होतं की हा जो बटाटा आहे तो याच्यामध्ये मस्त असा एकत्र होतो आणि आता हे दोघांचंही मस्त असं एकत्र करून घ्यायचं. छान असं मळून घ्यायचं जेणेकरून पीठ आणि बटाटा एकत्र होईल. त्याच्यामध्ये मी थोडे चिली फ्लेक्स आणि जिरं पण घातलेलं आहे. हे ऑप्शनल आहे. तुमच्या आवडीप्रमाणे ह्या वस्तू तुम्ही घालू शकता आणि मस्त असं बघा आपलं इथं पीठ आता इथं तयार झालेलं आहे. तर मी इथं तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि ह्याचे असे छोटे छोटे गोळे आहेत ना ते तेलामध्ये सोडायचे आहेत आणि मिडियम गॅस फ्लेमवर दोन्ही बाजूने मस्त असा खरपूस असा रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. करायला अतिशय सोपा आहे. जास्त घटक पण या रेसिपीला लागत नाहीत. अगदी 1-2 इन्ग्रेडियंटमध्येच ही रेसिपी तयार होते. चवीला तर खूप अप्रतिम. नक्की या पद्धतीने एकदा करून बघा आणि पोटभरीचा नाश्ता या उपवासाचा. तर जर तुम्ही एकदा खाल्लं ना तर तुम्हाला दिवसभर अजिबात भूक लागणार नाही. इतका मस्त असा हा उपवासाचा पदार्थ आहे. तर परतवून घ्यायचे. सुरुवातीला थोडे एकत्र असे झाले चिटकले तर ते सगळे सोडून घ्यायचे. आरामात सुटतात ते आणि मस्त असे दोन्ही बाजूने थोडासा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे मीडियम गॅस फ्लेमवर. गॅसची फ्लेम मात्र खूप फुल ठेवायची नाही आहे. मीडियम गॅस फ्लेमवर मस्त असा बाहेरून असा रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आपण नेहमी उपवासाला साबुदाण्याची खिचडी वगैरे करतो तर तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो. त्यावेळेस चेंज म्हणून तुम्ही हा पदार्थ करू शकता. पचायला पण हा पदार्थ एकदम हलका आहे. करायला तर एकदम सोपा आहे. तर बघू शकता दोन्ही बाजूने मस्त असा रंग येईपर्यंत मी हे तळून घेतले आणि आता हे काढून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे सगळे मी हे तळून घेतले. तर बघू शकता किती मस्त एकदम हा उपवासाचा पोटभरीचा नाश्ता झालेला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.